मला जाणवेल. मग मी म्हटलं आता एवढं पैसे घालवले आणि घालवायची पण तयारी आहे म्हटलं, आपल्या मुलाबाळासाठी आपण करायचं नाही मग कुणासाठी करायचं. मग ती घालवून सुद्धा म्हटलं कायच नाही, मग बघूया म्हटलं, एक ट्राय करायला काय हरकत नाही. मग ही प्रोडक्ट नेले घरी, नेलं आणि चालू केलं. पहिलं सगळ्या कुटुंबात दुधाचा चहा पहिलाच बंद करून टाकला आणि हे चालू केला. आणि परत मुलींना ह्या गोळ्या एकीला सकाळी तीन संध्याकाळी तीन अशा चालू केल्या. आणि आठवड्यातच त्यांचा पहिला पोटाचा लघवीचा त्रास, म्हणजे खाल्लेलं जे दुधा म्हणजे संडास व्हायचं आणि लघवीचा त्रास आहे ती पूर्णपणे कंट्रोल झाला. कंट्रोल झालं तसं मला जरा खूप आनंद वाटला. आणि परत एक वीस दिवस झाले परत ते आमच्या गावी आले, सहज आपले आले होते. मग आल्यावर मग आमची मी म्हटलं आमच्या वडिलांना, म्हणजे एवढं पाय असं सुजलेलं, मिलिटरी मॅन आहेत, रिटायर आहेत, 70 पुढे वय आहे, मग पाय वगैरे सुजलेले आहेत. आणि बिलकुल असं म्हणजे हिथून असं लवणीत असं होत नाही, पाय बिलकुल मांडी घालायला येत नव्हती. जेवायला बसताना पाय पसरून बसायचं, कुठल्या कार्यक्रमात गेलं खाली बसून जेवण असलं तर ती जेवत नव्हते. काय कराय, मजबुरी जगाला सांगून काय उपयोग आहे. सांगलीला मोडक डॉक्टरांकडे गेलो त्यांना घेऊन, मग ते मोडक डॉक्टर काय म्हणले, तपासणी केली मस्त 1-2 हजार रुपये बिल झालं. आणि म्हणले काय, त्यांचं दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन करा एवढा सल्ला दिला. तिथं मोठे डॉक्टर आहेत, ते बोलता येत नाही आपल्याला, ती काय सांगतील तेवढं ऐकायचं. त्यांना प्रश्न विचारायचं म्हणल्यावर त्यांना वेळ पण नसतो, काय नसतो, झालं. मग ती ऑपरेशनचा खर्च तेवढा विचारला, म्हणलं साहेब खर्च किती, तर 1,45,000 एका गुडघ्याला. मग असं करून दोन्ही गुडघ्याचं बजेट झालं 3 लाखाकडे गेलं. आणि प्रश्नही नव्हता की ऑपरेशन, आणि पैसे पण घालायला येते. पण माणूस कितपत रिकवर होईल आपला, पहिल्या सगळं चालणार का, याची गॅरंटी जबाबदारी डॉक्टरांनी घेतली नाही, बिलकुल नाही. ती म्हणले तुमच्या नशिबानं, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना रेस्टच करू द्या. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की त्यांना बसून कधी चैन पडत नाही, सारखं त्यांना फिरायचं वगैरे असते. झालं मग तसंच आम्ही चाल दखल करून म्हटलं मग आता असेल तसं असेल, या पेन किलरच्या गोळ्या घ्यायचं, खायचं, ती गुडघं बंद करायचं, झोपवायचं. मग तसं चालत चालत मग आता ही चालू केलेलं, ह्याचा गुण आला. मग हे आल्यावर घरी यांनी मला सांगितलं, आता मी त्यांना विचारलं वडिलांना पण त्रास आहे काय करू द्या, असं असं आहे. त्यांना त्यांनी चेक केलं वडिलांना सगळं, म्हटलं काय नाही फक्त ही आणि ही पहिलं म्हटलं त्यांच्या शरीरात जी साठलेलं आहे ती पहिलं बाहेर काढलं. आम्हाला पटत नव्हतं ही आजीवर पटलं थोडं, काय पटलं होत की आमच्या मुलींना पडला 70 वर्ष वय. मी म्हटलं आता ही म्हटलं ही आता काहीतरी डोक्यावर ठेवायला लागलं. म्हटलं आता चला करून बघूया, 3 लाख घालवण्यापेक्षा ही 10,000 घालवलेलं चांगलं. म्हणलं हे आपलं केलं चालू. आणि त्यांना 20 दिवस जरा सरांनी सांगितलं तसं काय जरा सुजला, जरा ती वडिलांना ताप वाढला. पण त्यांचं कसं हार्ड माणूस मिलिटरीतला कष्ट केलेलं तसं सोसलं, मला काय बोललं नाही. आणि नंतर 20 दिवसांनी जसा त्यांना फरक पडायला चालू झाला मग मला म्हटलं, पहिला मला लय त्रास झालाय म्हणले लय त्रास झाला, पण मी काय बोललो नाही. मग मला पण टेन्शन आलं, आता मला आराम पडलाय म्हणलं. आणि हळूहळू फक्त किती 30 दिवसानंतर, म्हणजे महिना पकडून चला 30 दिवस पुढे नाही तर तो 2-3 दिवस माग, मांडी घालून आता बसते. मांडी घालून ती मांडी घालून बसते. आता सर्व काम शेतात जिकडं तिकडं पळते, कुठल्याही कार्यक्रमाला हजर असते, एकदम सुव्यवस्थित झालंय. आणि ती आता ही सकाळी एक आणि ही 3 खाते तर रेग्युलर खाते तर. हा आईला, आई पण खाते, आता आम्ही सगळे, मी पण खातो. मी रेग्युलर नाही खात, अजून मधून मला खातो. पण ही माझ्या आता जेवढी गावल तेवढी मी पण खातो, मुली माझ्या मागून चोरून पाहिजे एवढ्या खाते त्या. आता म्हणजे ही डबी आम्हाला महिनाभर पण पुरत नाही असं होते. मग आणि पण एवढं आहे की आमचा रुपया पण बंद झाला डॉक्टर कडे जायला, कंप्लीट बंद झालं, कंप्लीट. एवढा फायदा. ओके जरा.